माझ्या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत। आज मी एक अशी कविता सादर करतोय जी मनाच्या खूप जवळ आहे। त्या कवितेचे नाव आहे एकटं पण जगणं। कधी वाटतं एकटं जगणं ही एक कमजोरी असते, पण खरं तर एकटं असणं म्हणजे स्वतःला समजून घेण्याचा, स्वतःचे संवाद साधण्याचा एक सुंदर प्रवास असतो। ही कविता त्या प्रवासाचीच एक झलक आहे। चला अनुभवूया एकटेपणातील जागरूकता शब्दातून। शीर्षक आहे एकटं पण जागं। एकटं चालताना वाटतं हा रस्ता माझाच आहे, हसणं माझं सावलीसारखं आणि दुःख उघड्या मनाचं आभाळ आहे। कधी उगाचच थांबतो मी पावलांची चाहूल ऐकायला, पण शांततेतही असतो सूर मनातल्या गीतांना भिडायला। शब्द नाहीत तरी अर्थ उरतो, तुटलेल्या स्वप्नांतून आशा उमटतो। एकटं असणं ही साप नाही, तर स्वतःला नव्यानं जपणं असतं। हो, एकटं असणं पण जागं असतं। कधी चहात शोधतो उभं, कधी जुन्या ओळीत आपलेपणा। आयुष्याशी चालतो हळूहळू, शिकतो स्वतःचे संगोपन। शब्द नाहीत तरी अर्थ उरतो, तुटलेल्या स्वप्नातून आशा उमटतो। एकटं असणं ही साप नाही, तर स्वतःला नव्यानं जपणं असतं। हो, एकटं असणं पण जागं असतं। कृपया तुम्हाला ही कविता कशी वाटली कमेंटद्वारे कळवा। तसेच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा। धन्यवाद।